वर प्रेम केले पाहिजे. गझल शेवटी प्रतीकांची भाषा आहे, खयाल असतो. एखादी सुंदर मुलगी जर माझ्याजवळ गेली, मला गझलेत कवितेत पकडायचं आहे, प्रतीकात पकडायचं आहे, मी कसा पकडेल की आज माझे दुःखही हुरळून गेले, आज माझे दुःखही हुरळून गेले, दोन अश्रू लोचनी तरळून गेले, ऐकला आवाजही मी पाकळ्यांचा, फूल माझ्या एवढे जवळून गेले. असं पण गझलला पकडता आलं पाहिजे. पण जीवन इतकं सुंदर पण नसतं नेहमी. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते. तुमच्या सगळ्यांच्या रसिकतेला पुन्हा एकदा नमन करतो. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते, या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या. किती सोपं आहे पहा. या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते, जळणाऱ्याला विस्तव कळतो. किती साधं आहे तुमचं आमचं जगणं आहे पहा. जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. पण महत्वाचं काय, जगणाऱ्याला जीवन कळते, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. ताऱ्यांमधले अंतर सोडा, ताऱ्यांमधले अंतर सोडा, माणसातले मोजा, जवळिकतेची गरज माणसा, ग्रह ताऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. कोण हारतो कोण जिंकतो, कोण हारतो कोण जिंकतो, चिंता हवी कशाला, चिंता याची बघणाऱ्याला, चिंता याची बघणाऱ्याला, लढणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. ज्या घरात इस्टेटच्या वाटण्या असतात पहा, जरी वाटणी ही भिंतींची, जरी वाटणी ही भिंतींची, हृदय वाटले माझे, जरी वाटणी ही भिंतींची, हृदय वाटले माझे, या बापाला दुःख विचारा, या बापाला दुःख विचारा, पटवाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी. खूप तरुण मुलं दिसतात मला, व्यवस्थित आहे का. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी, वाहत्या पाण्या मार्ग सापडे, अडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी. मग काय करायचं, थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग, समुद्र होऊन थांबू, गहराईला सलाम माझा, गहराईला सलाम माझा, खळखळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. रोज घेतली तरीही त्याला, शक्यच नाही बंदी असल्यामुळे, म्हणजे आमच्याकडे लगेच कळलं असतं. रोज घेतली म्हटलं तुम्हाला समजलं नाही, चांगलं आहे. रोज घेतली, रोज रोज असं 30 वेळा आपण म्हणता येतं. रोज घेतली तरीही त्याला, पण शेराचं लॉजिक पहा. रोज घेतली तरीही त्याला दारू कळली नाही, रोज घेतली तरीही त्याला दारू कळली नाही, दारू कळली विकणाऱ्याला. बापरे, इथं पण पोचला शेर. रोज घेतली तरीही त्याला दारू कळली नाही, दारू कळली विकणाऱ्याला, दारू कळली विकणाऱ्याला,
पडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि किती खरा शेर आहे पहा. वेल म्हणाली कळीस बाई, मोठे सर काही नवीन शेर. वेल म्हणाली कळीस बाई, वेल म्हणाली कळीस बाई, इतुके असू दे ध्यानी. लाख दिवाने फुलणाऱ्याला, लाख दिवाने फुलणाऱ्याला, गळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. सत्य तुक्याचे बुडले नाही, नवीन शेर. सत्य तुक्याचे बुडले नाही, सत्य तुक्याचे बुडले नाही, जनगंगेच्या डोही. गाथा कळली तरणाऱ्याला, गाथा कळली तरणाऱ्याला, बुडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि जे सरते ते भरते तरीही, आपण स्वतःला जर कंप्लीट समजलं, फुलफिल बी मी एकदम परफेक्ट आहे, तर आपल्या विकासाच्या शक्यता संपून जातात. जे सरते ते भरते तरीही, जे सरते ते भरते तरीही, जे सरते ते भरते तरीही, सरते म्हणून भरते. सरण्याचे भय भरलेल्याला, सरण्याचे भय भरलेल्याला, सरणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि तुमच्या आमच्या जगण्याचा उद्देश बनणारा हा तुकडा आहे की जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी, घासमुखी जो देतो. जात्यामध्ये जीव देऊनी, घासमुखी जो देतो. त्या दाण्याला जीवन कळते, त्या दाण्याला जीवन कळते, दळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला नाही.